नमस्कार, जय श्रीराम. आपण कसे आहात? सर्व आनंदित असाल. कारण कितीही दुःख आलं तरी ते दुःख पचवण्याची क्षमता आपण विकसित केली पाहिजे. दुःख पचवण्याचं शिकलं पाहिजे. कारण जेवढं तुम्ही आनंदात असाल तेवढं तुमचं आयुष्य चांगलं जाणार आहे. आणि हे जे चॅनल मी सुरुवात केली आहे या चॅनलचं नाव आहे आवाज आमचा व तुमचा. मला माझा एकट्याचा आवाज पोचवायचा नाही आहे समाजामध्ये. मला तुमच्याही आवाजाची आवश्यकता आहे, तुमच्याही साह्याची आवश्यकता आहे. तुमच्याही सुखदुःखात मला सहभागी व्हायचं आहे. म्हणून तुमचेही काही आनंदाचे क्षण माझ्याकडं व्हिडिओ पाठवावे. ते व्हिडिओ मी प्रसारित करील. कारण आज आपण हिंदू समाज म्हणून एकत्र आपल्याला यायचं आहे. हा हिंदू समाज विघटित झालेला आहे. जातीच्या नावावर, पंथाच्या नावावर, गुरुच्या नावावर, भाऊबंदकीच्या नावावर. आणि या समाजाला आपल्याला एकत्र करायचं आहे. आपले जे 5 बोटं असतात, जर एक बोट असलं तर त्याची ताकद फार कमी असते. पण तेच 5 बोटं जर एकत्र आले आणि त्यांची वज्रमूठ तयार केली तर आपल्याकडं कोणीही वाकड्या नजरेनं पाहू शकत नाही. हा जो ठोसा आहे, या ठोशाला कोणीही घाबरत आहे. आणि म्हणून मित्र हो, आपण सर्वांनी हिंदू म्हणून तर जगतोच, पण हिंदुत्वानुसार जगलं पाहिजे. हिंदू म्हणून स्वाभिमानानं जगलं पाहिजे. आम्ही जर हिंदू म्हणून स्वाभिमानानं जगलं नाही तर या पृथ्वी तलावरून आम्ही नामशेष होऊन जाऊ. कारण इथं अनेक संस्कृती जन्माला आल्या. यूनान मिस्र मिट गए जहाँ से, लेकिन क्या बात है ये हस्ती मिटती नहीं. तर ही हिंदुत्व संस्कृती जगाच्या पाठीवर जुनाट आहे, अनादी आहे. हिला जर संपू द्यायचं नसेल, कारण मी म्हटल्याप्रमाणे युनान, मिस्र, इजिप्त अनेक संस्कृती, इटालियन अशा अनेक संस्कृती या जगाच्या पाठीवर उदयाला आल्या आणि त्या लोप पावल्या. आज युरोपच्या माध्यमातून जे संकट आमच्या जगावर आलेलं आहे, ख्रिश्चनीचं किंवा इस्लामचं, हा जो अजगर आहे याने अनेक संस्कृती नामशेष केलेल्या आहे, गिळून टाकलेल्या आहे. या संस्कृतीला आम्हाला जर समृद्ध बनवायचं असेल तर तुमच्या आमच्यातले मतभेद आपण विसरलं पाहिजे. जोपर्यंत आम्ही आमच्यातले मतभेद विसरत नाही, आम्ही आमच्या जातीला तिलांजली देत नाही. जातीचा अभिमान असू द्या, फक्त आपल्या घरापर्यंत असू द्या. आमची जात ही लग्न कार्यापुरती मर्यादित ठेवा, घरापुरती मर्यादित ठेवा. पण बाहेर आम्ही एकमेकाचे हिंदू आम्ही सर्व बंधू आहोत ही भावना जगासमोर आम्ही ठेवली पाहिजे. या भावनेनुसार आम्ही जगलो पाहिजे, वागलो पाहिजे. आमची जीवनपद्धती विकसित केली पाहिजे. आम्ही एकमेकाला हिंदू म्हणून मदत केली पाहिजे. आम्ही आमच्या हिंदूंच्या वर काहीही संकट आलं तर धावून गेलो पाहिजे. याच्याकरता आम्ही विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, किसान संघ अशा अनेक विद्यार्थी परिषद आहे, शिक्षक परिषद आहे, आमची अखिल भारतीय शिक्षक परिषद आहे, किसान संघ आहे. अशा अनेक संघटना आमच्या हिंदुत्वासाठी सदैव काम करणाऱ्या आहे. आणि या संघटनेत आम्ही काम केलं पाहिजे. यांच्या खांद्याला खांदा देऊन उभं राहिलं पाहिजे. कारण ज्यावेळेस आमच्यावर संकट येतं त्यावेळेस आम्ही विचार करतो आम्हाला कोणतरी मदत केली पाहिजे. मग त्यावेळेस आपल्याला या संघटनेची आठवण येते. तर त्या संघटनेची आठवण आपण सदैव ठेवली पाहिजे. त्या संघटनेच्या पाठीमागं भरभक्कमपणे उभं राहिलं पाहिजे. आम्ही त्या संघटनेत स्वतः काम केलं पाहिजे. लोकांच्या सुखदुःखात धावून गेलं पाहिजे. तरच आम्हाला स्वाभिमानानं जगता येईल. जय श्रीराम,
हिंदू म्हणून जगा, हिंदुत्व विकसित करा, हिंदुत्वाला ताकद द्या, हिंदुत्वाला समृद्ध करा. जय श्रीराम. व हे चॅनल तुमच्या आमच्या सर्वांचे आहे. हे माझे चॅनल नसून हे आपले चॅनल आहे, म्हणून याला जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि काही प्रसंग, काही आपले आनंदाचे क्षण, दुःखाचे क्षण असल, संकटाचे क्षण, तर ते व्हिडिओ माझ्याकडे पाठवा किंवा मला फोन करा. माझा नंबर आहे 9421 31 00 37 98 900 98 288. जय श्रीराम.